अरे वही नहीं, तुझ्यासाठी आणलं ना आता मी तो सूप। नको खाऊ, चल दे बाहेरच खात जाऊ नको तू। आता सूप भी बंद कर ना गं दादा, घ्या पटापट। चला पिझ्झा मागवले नाही, व्हेज आहे। हो सगळा भाजीचाच मागवले का? खाऊ दे ना खाऊ। राम दे खाम दे दोन पीस। तिथे लागले चिकन दे इकडे चिकन चिकन नाही। गुड आफ्टरनून, कशा आहात तुम्ही? जस्ट आंघोळ केली आहे आणि आज आंघोळीचे एवढे वांदे झाले ना मंडळी, काय सांगू तुम्हाला। एक बादली मध्ये आंघोळ केली आहे आणि रोज धो धो पाणी अंगावर धुवून होतो, कारण की 2 दिवस झाले आमच्या इथे पाणीच नाही यार। ही तर आंघोळच नाही केली माझी बहीण, केले का आई तुने? केले का? केले अंगोल? आम्ही ओला वर्षी पाणी आणून अंगोल केले, बोरिंगचे पाण्याने। दादा तुम्ही पण बोरिंगच्या पाण्याने? मी पाणी आणले म्हणून तुने आणले। वा वा, दादानी पाणी आणला हा का? मला पण एक बादलीच भेटली त्या डरमान। बाथरूमला जायला पण पाणी नाही आत मध्ये। तुम्हालाच लागला तोच कमी पडला पाणी, कारण ना आज सगळं व्हेज जेवण आहे, आज सगळ्यांना उपास आहे। माझ्या ताईला रात्री 12 वाजता पिझ्झा मागवला पण तिने भाई खाला नाही। आई मला माहितच नाही ना उपास चिकन, मला माहित नाही ना, हिने सांगला पण नाही मला उपास। मी पण आणायला गेलो बाहेर, त्याला पैसे दिले। हो 600 रुपये दिले खोलला चिकनच, मला माहितच नाही, हिने सांगला पण नाही एकदा पण। मला वाटलं पिझ्झा पिझ्झा करता येईल, चिकनचा लागत असेल ना, मला माहित पण नाही गुरुवार। चला बटाट, मी नाही पण ना खाला, 2 बाईट खाल्या, मला खायचा मूड नव्हतं, चिकन खाली ला ऑलरेडी। गुरुवार असत आई, वहिनीला पण गुरुवार असत बाबा आई दे नाही, वहिनीला मंगळवार असतो आणि सोमवार असतो वाटत आय थिंक। आई डेंजर यार, राम दे ना वाईनी लाईट आहे म्हणून तुला का गरम होते, सारखे सारखे लाईट बंद करते। चला जेवायला एक कोपऱ्यान घेता जास्त जेवण, मी घेतले साईडला पिझ्झा। तुम्ही खाला सकाळी उठून तुम्ही, आई आवरा भाका दिला का? आवरा जाणार नाही आज मला, आज ना जाणार नाही जाणार खरोखर, मला बोलायचं जेव नाही जेवलं तर का करू नाश्ता? जाणार मी जेवण कोणी मला कावत नाश्ता नाही लागत बाय, आमची नाश्त्याची वेळ निघून जाते डायरेक्ट दुपारची जेवायला। अरे जेवणाची वेळ, दादा तू नाश्ता करता सकाळच्या? मा कुठं नाक्यावर घरची मच्छी असते ना, वडापाव खायला होता नाही मेंदू वडा खाता। अरे मच्छी असते ना शिला, मावरा देतात ना म्हणा, रच्चा रे लिला तो नाही रच्चा तुम्ही सकाळच्या? रच्चा रे लिला असं कोण भाकरी काही नाश्ते ना। ज्या जेवण झालं आणि बाहेर आलो, हे सगळं अजूनपर्यंत जेवायलाच बसले, एवढं कपडे उचला लावलं मी याला। आता जेवण झालं, आईला थोडस आशक्तपणा वाटते तर मी झालो आता दुकानावरती कपडे आणल्या आलं तिकडून धुवून, आता आईच्या इथून कारण की ताईच्या इथं बोरिंग आहे ना, तर सगळे कपडे तिकडून धुवून आणले, आता वालत घालणार इथे एक पण दुकान चालू नाही बघ। तर गाईच आईला आशक्तपणा आहे ते म्हणून वाटतं हेच भेटलं, सगळे दुकानं बंद आहेत। आई तुला कळ होत योच भेटला, इना पजे इना पजे, सगळे दुकानं बंद आहेत। हो यो भेटला, यो पी थोडासा बरा वाटत पी बघ, असे असे बाटले बाटले भरून आम्ही आज पाणी आणलंय, काय सांगू तुम्हाला आमची आजची अवस्था। सकाळी जर ब्लॉग चालू केला असता ना सगळा बघायला भेटला असता, काही डेंजर कामा गेलं उठलो थोडासा लेट। ठीक आहे स्कूटी घेऊन चाललोय मी आता। बाबा मी चालल्या, तू कुठं निघली? चल जुली गो गो, चल चल गुड गर्ल गेली, चला गाईस निघूयात आपण जुली, नंतर येतो नंतर।
आता हिला बोलवलं ना लगेच येईल. ए जुले कम ये ये कम कम बेबी सीट. हाय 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 हाय. आता हिला वापस बोलवत जा. लाडत आली जाम. चल गो चल गो गो. बघितली जुलीला किती माणसासारखी अक्कल आहे, सगळं ऐकते. आता निघतोय आम्ही दुकानावरती, भरपूर सारे काम बाकी आहेत आपले, ते करून येऊया. आपला दुकान बघा वरतीच आहे. चला दुकानात जाऊ, जरा काम आहे ते करून घ्याव पहिला. दुकानात आलो नाही तर मनच ना करत माझा बिलकुल. बघा यांचं काय चालू आहे बघू. आता असं आपण यार्डमध्ये कसले एसी बीसी लावून बसले. मी इकडे गर्मी मध्ये काम करता, तुम्ही एसी लावून बसले. टी शर्ट भारी आहे रे, कुठून घेतली? आपल्या शॉप मधले. तू खत्री आहेस रे, पण तुलीच दिलेले. तर काही शॉप मध्ये आलोय आणि ऐकवीरा मेन्स वेअर बोला तर काहीतरी युनिक आणतायच. तुम्हाला तर माहिती आहे पावसाळा चालू आहे आणि पावसाळ्याच्या दिवशी तुमचा भाऊ तुमची सोय नाही करणार. होऊ शकतं का असं? एकदम युनिक छत्री आणल्यात यावेळी आपण. आणि प्राइस किती असणार आहे? फक्त आणि फक्त 299 रुपये. आणि जर तुम्हाला होम डिलिव्हरी पाहिजे असेल तर तुम्हाला एक्स्ट्रा चार्जेस लागणार आहे. चार्जेस पण एवढं नाही आहे, 60 रुपीज फक्त एक्स्ट्रा चार्जेस लागणार आहे. 2 दिवसात घरापर्यंत ऑर्डर येईल. इथं नंबर दिला आहे, पटापट ऑर्डर टाका. जर शॉपला आलं तर एकदम चांगलंच आहे, 299 तुम्हाला छत्री भेटणार आहे. आणि छत्री पण अशी असणार आहे ना भाई, अख्ख्या महाराष्ट्रात कोण देऊ शकत नाही. दाखव रे भावा जरा छत्री आपली युनिकवाली. सगळे कलर आहे त्याच्यामध्ये. दाखव कलर कोणते कोणते आहेत. पण इकडे कर बॉटल बॉटल नाहीत त्याच्यामध्ये, छत्री आहेत. दाखव प्रफुल भाई जरा, कशी वाटली छत्री? एकच नंबर छत्री आहे. लवकर लवकर व्हिजिट द्या, पाहिजे ती भेटेल. लेट केला तर आमच्या मनावर देऊ आम्ही. का म्हणजे भाव वाढतील का? नाही, कलर चॉईस करायला भेटणार, बाकी काय नाही. अच्छा, आता कलर चॉईस भेटतील ना? लवकर आहे तर कलर चॉईस करायला भेटेल, बाकी काय नाही. तर म्हणले एकदम कलर युनिक युनिक आहेत, बघू शकता भरपूर कलर आहेत. कोणता पण तुम्ही कलर स्क्रीनशॉट काढा आणि लगेच ऑर्डर द्या. ब्लॅकच जास्त भारी वाटतंय सगळ्या. ब्लॅकच भारी वाटतंय मेन्ससाठी. मेन्ससाठी ब्लॅक कलर आहे, व्हाईट आहे, सगळं ब्ल्यू पण भारी. किती कलर? 6 कलर आहेत का? 6 कलर आहेत. एकदम प्रीमियम मस्त आहे की एकदम युनिक? असा काय पॅटर्न कसा वाटला तुला? एक नंबर घ्यायचा विचार चाललं. 4-5 डायरेक्ट 4-5 घेतो. सगळ्या फॅमिलीलाच घे, बहिणी मारतील ना त्यांना. निघतोय घरी जायला. सो बघू शकता या साईडला आमची पहिला तर पॅकिंग चालू आहे. पार्सल हे सगळे लांब लांबचे ऑर्डर्स आहेत, त्या आपल्याकडे असे ऑर्डर येत असतात नेहमीच. सो पटापट पॅकिंग करतो ते. मग लगेच 2 दिवसात तुमच्यापर्यंत ऑर्डर येईलच. आणि माणूस पण आलाय बघा घ्यायला ऑर्डर. आपका ऑर्डर जाता नाही जल्दी ना? अटक्सी जाताय? आज का आज जाताय. भारी सर्व्हिस आहे DDDC कुरिअरची. लवकर लवकर जातात त्या कुरिअरने. निघूयात आता आपण. यार दादाने बाईक माझी इथं आणली आहे, तिचे आवाज सारखे सारखे निघतो म्हणून मी तिला घेऊन येत नाही. आणि चालवाला पण काटाला येत जाम वजन आहे. मी यो घेऊन आले. दे चावी, चल पटकन ही ठेव तुझी स्कूटी. तुला अरे कटाला येत, मला कंटाळा येते चालवायला. लय वजन आहे, स्कूटी कशी मस्त वाटते कम्फर्टेबल चालवायला. दादा आंबा घ्याव का एक? आपला जवळ तर. चला गाईस आता घेतले तर आंबे हे घरी जाऊन खाईल. जर फ्रीज मध्ये ठेवल्यावर थंडे थंडे खायला मजा येते मला. बाबा माकले पक्की गाडी. हा या हट गाईस, जस्ट पोहोचलो घराच्या इथे. माझी बाईक, माझी बाईक पडली बंद. पहिला जुलीला सोडायला लागा. या बांधून ठेवताना मला का नको सोडू? कुठच्या कुत्र्याच्या पाठी जाते? एक नंबरची खोटी आहे मी. माझं नाव का खराब करते? चल कुत्र्याच्या पाठी जाते बोल. असच तू आणीस नाही ना मला खायला म्हणून. अरे कवा तर सत्य जन्मते कवा आंबे खालते का तुम्ही? खाला आई रच्चे 2-2 वाजता खाल आखी पेटी खाली. खाल रोजचे 2-3 दोन आई आल्या आल्या माप पिसाले 3 आंब घेऊन आले ना मी म्हणून. निघायचे जिमला डायरेक्ट. आता वाजले संध्याकाळचे 6:30. अंडे खातो आणि मग लगेच निघतो. जास्त ना 4 अंडे घेतले ना, अंडे पण जास्त गरमीला चांगले नाही.
खाल्याला जिम करायला मजा येते, एनर्जी येतो. आपल्या सोबत सौरभ, आता ट्रेनर सौरभ बनणार आहे. सौरभ सौरभजी बाकी ते मस्त क्लायमेट झालाय. आपण सौरभच्या बरोबर झालंय. सौरभ आला आज मला बाईक घेऊन घ्यायला. दोघं दोघं जण आलेत बाई. आज आम्ही तिघं मिळून जिम करणार आहोत. बघूयात आजचा वर्कआउट कसा होतं. कारण की सौरभ आज बोलला, आज बोलता आपण काय म्हणतो सौरभ. शिकणार दिसतंय म्हणा सौरभ. चला मंडळी निघूयात. जस्ट जिम मध्ये आलो, आता पटापट वर्कआउट करूयात. आज आम्ही मारणार आहोत बायसेप ट्रायसेप. तर चला या. तर गाईस वर्कआउट वगैरे तर झालं आता आपला जस्ट. आता निघूयात घरी. ऑलरेडी थोडासा टाइम झालाय. पण वर्कआउट करताना एवढं काही दाखवलंच नाही. वर्कआउट करताना ना भाई, जिम करताना काही डिस्टर्ब नाही पाहिजे आपल्याला. नाही मोबाईल, ना काही, ना आपली वेगळीच आपली आपली जिम. ठीक आहे, थांब ना बाबा थांब. चल एवढा एवढा अंक टाकतोस. चल नितीन जाईन बा, चल जल्दी जल्दी बॅक काढ ना, बॅक काढ ना. माझी आपण आता बाय बाय करू. चला सौरभ बाय बाय. सौरभ वरती राहतो आणि मी इथं जवळच. आता आलं जिम वरून. चला यो. का बसले इथे शेन? का बसले आता? कुठं कुठं झाले सांग ना. जा जा जा. चष्मा कुठून आणला मामाचा? देगडा रात्री सकाळी खाल्ला ना बाबू पिझ्झा? अजून पाहिजे पिझ्झा, अजून पाहिजे. किती पिझ्झा खातात काय माहिती दोघी जण. काय चाललंय इथे? डेट डेट कापाला माझ्या बेडरूम मध्ये. असं का? बाबा बाबा तू घरा कशी झोपतो मग? तुझे एसी लावून घे एक. चल पटकन. आई डेंजर ही खरोखर. हिला सोडायला गेलो तिथून आली घरा. चल येता. मी मुद्दामच बोललो का हिला चलत घरा. डायरेक्ट निघली. कपडे कपडे वगैरे पण नाही घेतलं वाटत. सिरियसली जाम गरम होते. मी पण डायरेक्ट बेडरूम मध्येच आल्या. आवा खायला एसीची यंदा नाही पण पुढल्या वर्षी नक्की एसी लावी. यंदा नाही पण पुढल्या वर्षी नक्की एसी लावी. लाव एसी लाव मस्त गरम राहणार. आता काय नाही, आता पावसाला येईल, आता थंडीच लागेल तुला. ऐक डेटाची भाजी घातली, दुसरं काही नाही. दुसरा काहीतरी बघ ना. आपण बिर्याणी बनवायची उद्या. उद्या बनवायची आपल्याला. बनवायची नाही, बनवायची दाखवायची. हा चालेल. सगळ्या ना रेसिपी पूर्ण रेसिपी दाखवायची. वा वा माहित आहे. आज मनावं घेतले रेसिपी दाखवायला. हा गाईज लोक लई बोलताना तुला कमेंट करून. आता जाऊ दे रेसिपी दाखव. उद्या बघ आता मम्मी काय बोलली. बिर्याणी बनवायची आहे. पिझ्झा पाहिजे. आता मागवायचं लगेच. तू पण खाशील व्हेज? व्हेज व्हेज. हा चालेल. हा चालेल. मक्का सांग. नॉनव्हेज पिझ्झा मागून माझ्या तोंडाला पाणी सोडला. आणि सगळी तुला दिलं नाही ना? नाही नाही इज्जतसाठी मागवलीला. आता वहिनी तुला काय खायचं आता सांग. आता सांग ऑर्डर करतोय पिझ्झा. बिर्याणी मोमोज नाही येणार. पिझ्झा ना तर काहीतरी सांग. मोमोज पाहिजे होते. मोमोज आणायला जायला लागतील आता. लोडन भेटत. ऑनलाईन मांग. ऑनलाईन बघतात भेटत. सकाळी मी तीन आंब आणलं. आईला असं वाट आई मी मायासाठी आणलेलं फक्त. तू डायरेक्ट तिची आज आणली. आंब कसं आणले? तुम्ही तीन आंब आणले.
तीनच आणलेलं असंच आणलेलं मी टाइमपास आहे नाक्यावर गेल तर मच्छी दुकाना आपल्या मला फ्री दिलत ना तीन आंब दीडशे रुपये किलो आणले तो गावठी आहे जाम हरी आहेत गायची मी खातो फेरीत माहिती ठेवल्यावर असं गरम गरम ना पडत मला वहिने तुझ्यासाठी आणलं ना आता मी तो सूप नको खाऊ चल दे बाहेरच खात जाऊ नको तू आता सूप बी बंद कर ना गं दादा घ्या पटापट चला पिझ्झा मागवले नाही व्हेज आहे हो सगळा भाजीचाच मागवले खात का खाम दे ना त्या राम दे खाम दे दोन पीस बिंदास खा कोणला माहिती मला दिले हो मला जावा आला तर दे ताट इकडे कर फोन मला द्या चला डाळ भात खाऊ एकच आलू वडी खपल्या आलू वड्या बस बस राक्षस आव उद्या बिर्याणी खायची जरा जागा जरी ठेवता ना बिर्याणी करता बघला ग दादा कमेंट देतो ना बोललो का ना तुला उद्या उद्या तसेच व्हिडिओ बनवणार दादा पूर्ण पूर्ण सगळं सांगणार राहू डिटेल्स मध्ये किती लागलं चिकन दे इकडे चिकनचा चिकन नाही भाजीचा मोमोज असता मी गावच घेत नाही मोमोज मस्त बनवले बघ ना कसं मोठ मोठ लाडू बनवले तसे घे आई तुझा फेवरेट आहे मोमोज आईला पटत नाही मोमोज आजचा जवाला किती भारी आहे एक नंबर जवाला आजचा आज उपवास गुरुवार त्याच्या मुला लवंगी मिरची खा ना माझ्याशी लावते का पाचशेची खाऊन दाखव एकदा खाली तुम्ही कसं बोंबलो होता बोंबलो होतो हो 5 रुपये आणि लवंगी मिरची खाल्ली 500 पण दिलं नाही पण तुला या जवाला या मंडळ कमेंट मध्ये सांगा मला काय माहिती नाही काही लोकांना काही जेवण वगैरे तर जस्ट झालं माझं आईने पण जेवण केलं आजचं जेवण कसं वाटलं सगळ्यांना वहिनी बनवलेलं जेवण कसं वाटलं या शाकाहारी शाकाहारी गेलं जेवण दरच आहे मासाची जेवण राहून दे एक दिवस खाला लागत होता चला गाईज आजचा ब्लॉग आपण इथेच एंड करणार आहोत जेवण वगैरे झालंय आता ब्लॉग एडिट करायचं आणि झोपायचंच आहे आजचा ब्लॉग कसा वाटला काय वाटला कमेंट सेक्शन मध्ये नक्की सांगा आणि आमच्या आईसाठी एक लाईक तर बनतंय आमच्या आई अजून जेवली ना बघा चला भेटूयात अशाच नवीन ब्लॉग मध्ये तोपर्यंत बाय बाय.